नमस्कार, सीमाज रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला माहीतच आहे की आपण जेव्हा चटपटीत काही खायचं असेल आपल्याला त्यावेळेस आपल्याला आठवते पाणीपुरी, शेवपुरी, भेलपुरी किंवा भेळ. तर इथं मी आज बनवते चटपटीत आणि आंबट गोड चवीची भेळ. 5 मिनिटात तयार होणारी आणि छान आणि चटकदार अशी लागणारी ही भेळ कशी तयार करते मी ती पहा. तर इथं मी भडंग घेतलेला आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही हळद आणि मीठ लावून परतलेले चिरमुरेही यासाठी वापरू शकता. आणि यामध्ये घालते मी फरसाणा. तर हा फरसाणा घालण्याच्या ऐवजी तुम्ही बारीक शेव घालून ही भेळ तयार करू शकता. इथं मी फरसाणा घालते. आणि जेव्हा आपण उन्हाळ्यात भेळ तयार करतो त्यावेळेस त्यामध्ये तुम्ही आंब्याच्या फोडी घातल्या तरी चालू शकतात. फार छान चव येते या भेळेला. आता इथं मी लाल पूड घालते 1 चमचाभर. आणि तुम्हाला चटपटीत हवी असेल तर तुम्ही यामध्ये हिरवी चटणीही घालू शकता. इथं मी चाट मसाला आणि मीठ घालून घेतलेलं आहे. यामध्ये घालते मी बारीक चिरलेला कांदा. तुम्ही कमी जास्त प्रमाणात कांदा घालू शकता तुमच्या आवडीनुसार आणि तोही. आणि इथं मी घालते बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक अर्धा टोमॅटो मी बारीक असा चिरून घेतलेला आहे आणि यामध्ये घालते. आणि वरून घालते मी चिंचेची चटणी. तर तुम्ही यामध्ये मिरची ही चिरून घालू शकता. जर तुम्ही तिखट खाण्याचे शौकीन असाल तर अजूनही तिखट तुम्ही घालून या भेळेमध्ये समावेश करू शकता. तर हे छान असं आपल्याला हलवून घ्यायची आहे. मुख्यतः भेळ हा प्रकार लहान मुलांना फार आवडतो किंवा त्यांच्या आवडीचा हा प्रकार आहे. जसे मोठ्यांनाही आवडतो. या भेळेमध्ये तुम्ही काकडीही चिरून घालू शकता. तर इथं माझी भेळ आहे ती छान अशी मिक्स करून झालेली आहे. आता मी ती डिशमध्ये सर्व करते. जेव्हा तुम्ही भेळ किंवा ह्याच्यासारखे पदार्थ पाणीपुरी किंवा भेळ आणि दहीपुरी, पाणीपुरी यासारखे जे पदार्थ असतात यामध्ये प्रामुख्याने चिंचेच्या कोळाचाच वापर केला जातो. यासाठी चिंचेचा कोळ तुम्ही या भेळेमध्ये भरपूर घातला तर त्याची चव छान येते. आणि ही भेळ आपण लगेचच खायला घेतली तर ते छान लागते, पण थोडा वेळ गेल्यानंतर ती फार मऊ पडते. यासाठी तुम्ही जेव्हा खाणार असाल भेळ त्यावेळेसच तुम्ही ती चिंचेच्या कोळामध्ये किंवा हिरव्या चटणीमध्ये मिक्स करा. आणि इथं मी वरून घालते बारीक अशी शेव. कुरकुरीत असणारी ही बारीक शेव अशी असते. त्यामुळं वरून घातल्यानंतर तिचा कुरकुरीतपणा आपल्याला खाताना जाणवतो. यासाठी बारीक शेव ही आपल्याला वरून घालायची. या भेळेमध्ये तुम्ही खारी बुंदी जी असते तीही घालू शकता आणि ही भेळ अधिक चटपटीत अशी करू शकता. आता ही माझी भेळीची कृती झालेली आहे. अजून या भेळेमध्ये तुम्ही कोणता पदार्थ घालून भेळ तयार करू शकाल ते मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये सांगितलं तर फार छान होईल. आणि आपण तशा पद्धतीची भेळ आपण परत करण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्हाला जर माझा रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि अजून काही नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला परत भेट द्या. थँक्यू.